नमस्कार, मी सुप्रिया। आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज मी बनवणार आहे अंडा करी। चला तर मग आपण जाऊयात किचनमध्ये आणि बघूयात अंडा करीची रेसिपी। मी कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल घालून घेते। तेल गरम होईपर्यंत मी 8 अंडी उकडवून घेतलेली आहेत। त्याला सुरीने असे होल पाडून घेते, म्हणजे मसाले आतपर्यंत व्यवस्थित जातील। मी सर्व अंड्यांना आतपर्यंत असे सुरीने कट करून घेते। आता मी ही अंडी तेलामध्ये फ्राय करून घेते। त्याच कढईमध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या मी तेलामध्ये घालून घेतलेल्या आहेत। आलं लसणाची पेस्ट थोडीशी घातलेली आहे, 1 चमचा। आता मी त्याच्यामध्ये कांदा घालून घेते आणि लालसर होईपर्यंत परतून घेते। मी 1 चमचा मीठ घालून घेते, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल आणि मऊ होईल। कांदा छान मऊसर आणि लालसर भाजून झालेला आहे। आता मी त्याच्यामध्ये मसाले घालून घेते। 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे। आता हे मसाले परतून घेते आणि त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते। आता हे मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊ। टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेऊ। आपले मसाले छान खमंग असे परतून झालेले आहेत। टोमॅटोला तेल सुटलेलं आहे। आता मी त्याच्यामध्ये आपण फ्राय केलेली अंडी घालून घेते। अंड्यांना मसाल्यामध्ये थोडा वेळ छान परतून घेते। हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे। 3 ते 4 चमचे मी वाटण घेतलेलं आहे, ते अंड्यामध्ये घालून घेते। थोडं पाणी पण मी घालून घेते आणि हे व्यवस्थित सर्व मिक्स करते। चार ते 5 मिनिटं उकळी आली की आपण गॅस बंद करून घेऊ। 5 मिनिटं झालेली आहेत। मी गॅस बंद केला आहे आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे। आपली अंडा करी बनून तयार आहे। तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा। तुम्हाला जर ही अंडा कढीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद।